नमस्कार मित्रांनो, ओनली मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, घोरण्याचा त्रास अनेक जणांना आहे आणि त्यावरती आयुर्वेदिक उपायसुद्धा आहेत. आज आपण एक असाच अतिशय सोपा आयुर्वेदिक उपाय पाहणार आहोत. मात्र त्यापूर्वी नेमकं घोरणं ही समस्या का निर्माण होते, आपण का घोरतो हे जाणून घ्यायला हवं. मित्रांनो, घोरण्याची अनेक कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे जर आपलं वजन वाढलेलं असेल, जर आपण अल्कोहोल म्हणजेच दारूचं व्यसन आपल्याला असेल, सिगारेट्सचं व्यसन असेल, जर आपल्या नेझल पॅसेजमध्ये म्हणजेच नाकपुड्यांच्या मध्ये जो पडदा आहे तो जर जन्मतःच त्यामध्ये काही दोष असेल, किंवा आपल्या घशातील जी त्वचा आहे ती जर जास्त मऊ असेल किंवा जर ढिल्ली पडलेली असेल, आपण जर पुरेशी झोप घेत नसाल आणि जर आपण केवळ पाठीवरच झोपत असाल, उजव्या किंवा डाव्या कुशीवरती आपण झोपणं टाळत असाल, तर मित्रांनो ही सर्व कारणं आहेत की ज्यामुळे घोरण्याची समस्या निर्माण होते. आता तुम्हीच निरीक्षण करून हे ठरवा की आपण यापैकी आपल्याला कोणत्या सवयी आहेत आणि कोणत्या सवयी आपण बदलायला हव्यात. जर आपलं वजन वाढलेलं असेल तर हे वजन कमी करण्यासाठी प्रयत्न करा. जर अल्कोहोल आणि सिगारेट्सचं व्यसन असेल तर ते आपण कमी करून नंतर सोडू शकता. नेझल पॅसेज म्हणजेच नाकपुड्यांमध्ये असणारा जो पडदा आहे त्यासाठी आपल्याला ऑपरेशन शिवाय दुसरा मार्ग नाही. घशातील जी त्वचा मऊ पडलेली आहे ती मात्र आज आपण त्यावरच हा आज उपाय आपण पाहणार आहोत की घशातील त्वचा जर ढिल्ली पडलेली असेल, की जी जास्तीत जास्त लोकांमध्ये पडलेली असते आणि म्हणूनच घोरण्याची समस्या निर्माण होते, त्यावरती काय उपाय करायचा हे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण पुरेशी झोप घेत नसाल तर पुरेशी झोप घेण्याचा प्रयत्न करा. पाठीवर जर जास्त करून झोपत असाल तर ही सवय सोडा आणि उजव्या किंवा डाव्या कुशीवरती झोपण्याचा प्रयत्न करा. आता मित्रांनो, घशातील जी त्वचा आपली मऊ पडलेली आहे किंवा ढिली झालेली आहे, त्यामुळे होतं काय की ज्यावेळी आपण झोपतो त्यावेळी आपण झोपल्यानंतर आपलं शरीर आपल्या घशातील स्नायूंना सैल करतं. ते स्नायू सैल झाल्यामुळे त्यांची साईज वाढते आणि परिणामी आपण ज्यावेळी श्वासोच्छवास करत असतो त्यावेळी ही त्वचा कंप पावते आणि परिणामी घोरण्याचा आवाज येतो. तर हे एक अतिशय साधं कारण आहे की ज्यामुळे घोरण्याची क्रिया होते. आता आपल्याला असं करायचं आहे की ही जी जास्त मऊ पडलेली त्वचा आहे, जास्त सैल झालेली जी त्वचा आहे, तिला आपल्याला ठीक करायचं आहे. आणि मित्रांनो, त्यासाठी आपल्याला 2 पदार्थ मदत करणार आहेत. पहिला पदार्थ म्हणजे देशी गाईचं तूप. जर ते नसेल तर आपण कोणत्याही गाईचं तूप वापरू शकता. दुसरा पदार्थ म्हणजे हळद. मित्रांनो, आपल्याला करायचं आहे असं, पहिल्या दिवशी आपण करणार आहोत हळदीचा प्रयोग. आपण रात्री झोपण्यापूर्वी जराशी हळद घेणार आहोत, चिमूटभर हळद कोणत्याही बोटावर, आणि हे बोट आपण आपल्या घशामध्ये जी काही आपली त्वचा आहे हे टाळूच्या पाठीमागे बॅक साईडला आपली पडजीभ ज्या ठिकाणी आहे त्या पडजिभेला आणि त्याच्या जवळपास जी काही त्वचा आहे त्या ठिकाणी आपण ही हळद लावणार आहोत. बोटाने अगदी सावकाश हळूवार ही हळद त्या ठिकाणी लावा. मित्रांनो, ज्यावेळी आपण ही हळद लावणार आहोत त्यावेळी त्यातून जरासं पाणी येईल. हे पाणी आपण थुंकी वाटे थुंकू शकता, बाहेर टाकू शकता. हळद जरी आतमध्ये गेली तरी सुद्धा त्याचे काही साईड इफेक्ट होत नाहीत, कारण हा आपल्या रोजच्या आहारातला पदार्थ आहे. ठीक आहे, तर हे आपल्याला पहिल्या दिवशी रात्री झोपण्यापूर्वी करायचं आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला झोपण्यापूर्वी हे जे तूप आहे, हे देशी गाईचं किंवा कोणत्याही गाईचं जे तूप आहे, 1 थेंब तूप उजव्या नाकपुडीत आणि 1 थेंब तूप डाव्या नाकपुडीत आपण टाकणार आहोत. आणि ते तशाच प्रकारे मान पाठीमागे टाकून आपण हे तूप आपल्या नाकात टाकायचं आहे. 5 ते 10 मिनिटे तसंच थांबा. ते तूप पूर्णपणे आत जाऊ द्या. ते आपल्याला परत बाहेर काढायचं नाहीये. ठीक आहे, तर हा दुसऱ्या दिवशी आपण प्रयोग करायचा आहे. अशाच प्रकारे 7 दिवस म्हणजेच 3 ते 4 दिवस हळदीचा प्रयोग आणि 3 ते 4 दिवस या देशी गाईच्या तुपाचा प्रयोग आपल्याला करायचा आहे. मित्रांनो, यामुळे होईल काय, तर आपली जी सैल झालेली त्वचा आहे तिचा सैलसरपणा कमी होईल आणि परिणामी जे व्हायब्रेशन्स निर्माण होत आहेत, कंपनं जी निर्माण होत आहेत, ही कंपनं कमी कमी होत जातील आणि शेवटी तुमचं घोरणं बंद होईल. तर मित्रांनो, हा प्रयोग करून पहा. हा प्रयोग आपल्याला 7 ते 8 दिवस करायचा आहे. याचा इफेक्ट हा जवळजवळ 4 ते 5 महिने राहतो, कदाचित 6-7 महिने सुद्धा हा इफेक्ट राहतो. ज्यावेळी तुम्हाला पुन्हा हा त्रास व्हायला लागेल 5-6 महिन्यानंतर, पुन्हा हीच क्रिया रिपीट करा, तुम्हाला तात्काळ आराम मिळेल. पुन्हा एकदा 7 ते 8 दिवस हा प्रयोग करून पहा. तर मित्रांनो, हा एक अतिशय साधा सोपा प्रयोग आहे, तो नक्की करा. आणि ज्या सूचना मी सुरुवातीला सांगितल्यात व्हिडिओमध्ये त्यासुद्धा नक्की पाळा. तुम्हाला घोरण्याचा त्रास तुमचा कमी होईल. मित्रांनो,
तुम्हा सर्वांचं आरोग्य चांगलं राहो यासाठीच आपण ओनली मराठीवरती अशा प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओज तयार करत असतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या ओनली मराठी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, सबस्क्राईब शेजारी जे घंटीचं बटन आहे बेल आयकॉन ते सुद्धा नक्की दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला सातत्याने मिळत राहतील. याबरोबरच धन्यवाद. थँक्यू.